आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी पारंपरिक आणि चविष्ट अशी मालवणी थाळी। आपण सुरुवात करूया। सगळ्यात आधी आपण करणार आहोत अगदी बेसिक आणि सोपी रेसिपी गोड वरण। त्यासाठी इथे काय केलंय, मी 1 कप तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे। ती कुकरच्या भांड्यात आता काढून घेऊया। पाव चमचा एवढं हिंग घालायचे, अर्धा चमचा हळद, 1 टीस्पून एवढं तेल घालायचे। तेल घातल्यामुळे डाळ छान शिजते। 2 कप एवढं पाणी घालायचे। कुकरमध्ये पाणी घालून ही डाळ ठेवणार आहोत आणि 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या। जोपर्यंत आपली तुरीची डाळ शिजते तोपर्यंत आपण करणार आहोत काळा वाटाणा आणि काजूची मिक्स भाजी। मी 3 ते 4 टेबलस्पून तेल घालून घेणार आहे। तर त्याच्यात खडे मसाले घालून घेऊया। 1 स्टार फूल, दालचिनीचे 2 तुकडे, 1 हिरवी वेलची, 4-5 लवंगा, तमालपत्राची पानं। इथे 3 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया। मिक्स करूया। आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचे, म्हणजे हा कांदा लवकर मऊ पडेल। 1.5 टेबलस्पून आलं आणि लसणाची पेस्ट मिक्स करूया। आता गॅस बारीक करायचे आणि हे सगळे मसाले घालायचे आहेत। ह्याच्यात अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे, 1.5 टेबलस्पून आपण मालवणी मसाला घालणार आहोत, 1 टेबलस्पून आपण लाल मिरची पावडर घालायची आहे। ही काश्मीरी मिरची पावडर आहे, तिखट नाही आहे। त्यानंतर घालूया 1 टेबलस्पून धणे जिरे पावडर। थोडंसं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत। आता इथे आपण काजू घालणार आहोत। काजू हे मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवले होते। मिक्स करूया। हे थोडंसं पाणी घालणार आहे। ह्याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं आपण काजू शिजवून घेणार आहोत। कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत। आता आपण गॅस बंद करूया। हे काजू शिजलेले आहेत। इथे काळा वाटाणा मी रात्रभर भिजत घातला होता। सकाळी तो स्वच्छ धुवून कुकरमध्ये त्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि आता हा काळा वाटाणा आपण भाजीत घालणार आहोत। त्यातलं पाणी सुद्धा त्याच्यात तसंच ठेवायचं आहे। मिक्स करून घेऊया। इथे मी अर्धा कप एवढं कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालणार आहे। आपल्याला ज्या प्रमाणात कन्सिस्टन्सी हवी असेल तसं पाणी ॲड करायचं आहे। मी इथे थोडंसं पाणी घालणार आहे। पाणी घातल्यानंतर झाकण ठेवून आपण 10 मिनिटं हे शिजवून घेणार आहोत। 10 मिनिटं झालेली आहेत, आपण उघडून पाहूया। हे छान झालेलं आहे। आता 1 टीस्पून गरम मसाला घालायचा आहे। मिक्स करूया आणि आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि आता गॅस बंद करूया। आणि अशा प्रकारे आपली काळा वाटाणा आणि काजूची भाजी तयार आहे। कुकर थंड झालेला आहे। आता आपण डाळ काढून घेऊया। डाळ छान शिजलेली आहे। आता आपण रवीच्या सहाय्याने ती घुसळून घेऊया। आता आपण ती पॅनमध्ये काढून घेऊया। ज्या प्रमाणात आपल्याला जाड किंवा पातळ वरण हवं तेवढं पाणी घालायचं। आता गॅस ऑन करूया। चवीप्रमाणे मीठ घालायचे। मी 1 टीस्पून एवढा गूळ घालते। ही गुळाची पावडर आहे। अगदीच जर तुम्हाला ह्याच्यात गोड आवडत नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल। ह्याच्यात उकळी आलेली आहे। आता आपण ह्याच्यात 1 मोठा चमचा भरून तूप घालणार आहोत। तूप घातल्यामुळे वरणाला खूप छान चव येते। तूप मेल्ट झालेलं आहे, छान उकळलेलं आहे आपलं वरण आणि अशा प्रकारे आपलं गोडं वरण तयार आहे। कोणतंही पीठ दळून न आणता अगदी इन्स्टंट मालवणी वडे कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते। तर सगळ्यात आधी मी इथे 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। आता ह्यात जाईल पाऊण कप ज्वारीचं पीठ, पाव कप कणिक, 2 टेबलस्पून बेसन। आता इथे आपल्याला मेथीची पावडर घालायची, साधारणतः पाव चमचा। आता घालूया पाव चमचा हळद, 2 टीस्पून धणे जिरे पावडर आणि आता घालूया चवीप्रमाणे मीठ। हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे पीठ मळून घ्यायचंय, खूप पाणी उकळवून घ्यायचं नाही आपल्याला। अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता। झाकण ठेवून आपण अर्धा तास हे पीठ मुरवत ठेवायचे।
आता आपण करतोय लाल माठाची ताकातली भाजी. तर आता इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि त्यात मी 2 टेबलस्पून एवढं तेल घालून घेते. तेल गरम झालेलं आहे. 1 टीस्पून एवढी राई घालून घेऊया. इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया. त्यानंतर कढीपत्त्याची इथे मी 10 ते 12 पानं घेतलेली आहेत. 1 टीस्पून जिरं आणि पाव चमचा हिंग. पाव कप चण्याची डाळ घालते आहे. ही 5 ते 6 तास मी भिजवून घेतलेली आहे. आता घालूया शेंगदाणे. हे सुद्धा 6-7 तास भिजवून घेतलेले आहेत. हे सगळे छान परतून घ्यायचे आपल्याला. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा हळद. पुन्हा एकदा मिक्स करूया. 1 जुडी लाल माठ घेतला होता तो घालायचा. तर हे व्यवस्थित सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि छान शिजवून घेणार आहोत. आपण जरा झाकण उघडून पाहूया. हे इथे बघू शकता जास्त पाणी सुटलेलं नाही आहे माठाच्या भाजीला, म्हणून आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल. आता काय करूया, आपण ताक तयार करायला घेऊया. ताक करण्यासाठी मी काय केलं आहे की इथे 1 कप एवढं दही घेतलेलं आहे. ते आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता ह्यात घालूया 2 टेबलस्पून डाळीचं पीठ, 1 टेबलस्पून साखर. साखर अशासाठी की दही जे आंबट असतं त्याचा थोडासा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी. आता आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया. ताक आपलं तयार आहे. इथे आता गॅस बारीक करायचं आहे. मोठ्या गॅसवर जर ताक घातलं तर ताक फाटू शकतो. आता हे एका हाताने आपल्याला ढवळायची आहे भाजी आणि ताक मिक्स करत जायचं आहे. ही सतत ढवळतच भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, नाही तर ताक फाटू शकतं. तर अशा प्रकारे आपली ताकातली लाल माठाची भाजी तयार आहे. आता आपण इन्स्टंट मालवणी वडे तयार करूया. पीठ छान मुरलेलं आहे. एका बाजूला तेलसुद्धा तापलेलं आहे. तर आता आपण वडे करूया. आता या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. थोडंसं हाताला तेल घ्यायचे. ह्यातला एक गोळा काढून घेऊया. व्यवस्थित मळायचे. आणि आता इथे मी बटर पेपर घेतलेला आहे. ह्याला थोडंसं पाणी लावायचं. हे वडे खूप पातळ नसतात, थोडेसे जाडसरच असतात. तर त्याप्रमाणे आपण वडा थापून घ्यायचा आहे. आता कोणतेही वडे किंवा पुऱ्या तळताना ही जी खालची बाजू आहे ही तेलात वरती आली पाहिजे. अशा प्रकारे आपण हा वडा तेलात सोडायचा आहे. हे बघा, हा फुगलाच. जर फुगत नसेल तर थोडासा वरून प्रेस करायचा. खालची बाजू छान झाल्यानंतरच आपल्याला तो उलटायचा आहे. उलटून पाहूया. छान रंग आलेला आहे. काढून घेऊया आणि अशाच प्रकारे सगळे वडे आपण तळून घेऊया. अशा प्रकारे मालवणी थाळीतले सगळे पदार्थ तयार आहेत. आता आपण ते सर्व करून घेऊया. अशा प्रकारे लज्जतदार अशी मालवणी थाळी तयार आहे. तुम्ही नक्की करून पाहायची आहे. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे.